भुईबावडा 10वी परीक्षा केंद्रावरील गाजलेल्या कॉपी प्रकरणाचा चौकशी अहवाल अखेर शिक्षण विभागाकडे सुपूर्द केलाय। तब्बल 18 तास चौकशी, 15 जणांची कसून विचारपूस आणि सीसीटीव्ही फुटेजची तपासणी झाल्यानंतर तयार झालेला अहवाल आता कारवाईच्या उंबरठ्यावर आहे। मात्र या प्रकरणात दोषींना शिक्षा होणार की राजकीय दबावामुळे प्रकरण दडपलं जाणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय। भुईबावडा परीक्षा केंद्रात विद्यार्थ्याला पुरवणीवर उत्तर लिहून दिल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आल्यानंतर राज्यभरात खळबळ उडाली होती। सुरुवातीची चौकशी झाल्यानंतर प्रकरण थंडावल्याचं चित्र होतं। मात्र जिल्हा परिषद शिक्षण समितीच्या बैठकीत हा मुद्दा गाजल्यानंतर फेर चौकशीचे आदेश देण्यात आले। 22 मे रोजी उपशिक्षणाधिकारी संजय माने, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी JD साळुंखे आणि गणेश भालेराव यांच्या समितीनं केंद्रावर जाऊन सखोल तपास केला। केंद्र संचालक, उपकेंद्र संचालक, 7 पर्यवेक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी अशा एकूण 15 जणांची स्वतंत्र चौकशी करण्यात आली। सीसीटीव्ही फुटेजचीही बारकाईनं तपासणी करण्यात आली। या सर्व तपासानंतर तयार करण्यात आलेला अहवाल अखेर शिक्षण विभागाकडे मंगळवारी सादर करण्यात आला। आता माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांचा अभिप्राय घेऊन हा अहवाल कोकण विभागीय शिक्षण मंडळाकडे पाठवला जाणार आहे। त्यामुळे पुढील कारवाईची दिशा आणि गती या अहवालावरच अवलंबून असणार आहे। दरम्यान या कॉपी प्रकरणात 10 पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार असल्याची चर्चा आहे। त्यामुळे काही संबंधितांची राजकीय नेत्यांकडे धावाधाव सुरू असल्याची माहिती देखील समोर येते। कारवाई टाळण्यासाठी दबाव टाकण्याचे प्रयत्न सुरू असल्याची चर्चा रंगली आहे। शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या प्रकरणात प्रशासन कठोर भूमिका घेणार का? दोषींवर निलंबन, बडतर्फ करण्यासारखी कठोर कारवाई होणार का की राजकीय हस्तक्षेपामुळे हे प्रकरणही फाईल पुरतच मर्यादित राहणार? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं आता पुढील काही दिवसात मिळणार आहेत। श्रीधर साळुंखे, कोकण साद लाईव्ह, वैभववाडी।